जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत असे दोन ॲप्स ज्याच्यामध्ये तुम्ही एका क्लिकमध्ये तुमचा स्वतःचा पर्सनल लोगो क्रिएट करू शकता आणि तो तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामवर किंवा तुमच्या सोशल मीडियावर किंवा तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये कुठेही तुम्ही यूज करू शकता। फक्त एक क्लिक करायचं आहे आणि तुमचा लोगो क्रिएट होणार आहे, रेडी होणार आहे। तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत लोक आणि मग नंतर विचारतात की तुम्ही हे कसं केलं किंवा तुम्हाला हे कसं जमलं। प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, हार्डली 2 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे। हा व्हिडिओ पूर्ण बघा अशी मी तुम्हाला अपील करतो। आणि चला आता जाऊयात माझ्या मोबाईलच्या स्क्रीनमध्ये आणि बघूयात लोगो क्रिएट कसा करायचा अवघ्या 2 मिनिटात। तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्याला लोगो जर क्रिएट करायचं असेल प्रोफेशनल, तर फक्त तुम्हाला त्या ॲपमध्ये तुमचं नाव टाकायचं आहे आणि लोगो क्रिएट होतो। 2 मिनिटांमध्ये तुमचा लोगो क्रिएट तुम्ही करू शकता। तर या ॲपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो। या ॲपचं नाव आहे लोगो मेकर। तुम्हाला वेगवेगळे कॅटेगरीज दिलेले आहेत, टेक्नॉलॉजी, नॅचरल लोगो, वेडिंगचे लोगो आहेत, त्यानंतर फॉक्स लोगो, माउंटन, रिअल इस्टेटमधले लोगो तुम्ही क्रिएट करू शकता। ॲब्स्ट्रॅक्ट, बर्ड्स, असे बरेचसे क्रायटेरिया यामध्ये दिलेले आहेत। आपण बघूयात टेक्नॉलॉजीमध्ये काय काय ऑप्शन आहेत। टेक्नॉलॉजीमध्ये हा एक ऑप्शन आहे। सो हा लोगो मी घेतोय, डाउनलोड होतो हा टेम्पलेट। सो हा लोगो रेडी झालेला आहे। याच्यामध्ये तुम्ही सगळं चेंज करू शकता। तुम्ही टेक्स्ट इथला चेंज करू शकता। माझं नाव इथे मी टाकतोय, हा मी रिप्लेस करतो इथे, सोशल पियुष असं नाव देतोय इथे, सोशल पियुष टेक्नॉलॉजी असं काहीतरी आपण टाकूयात। त्यानंतर तुम्ही बॅकग्राऊंड चेंज करू शकता। तुम्हाला जे काही बॅकग्राऊंड पाहिजे असेल तर ते बॅकग्राऊंड तुम्ही चेंज करू शकता। त्यानंतर इथे तुम्ही इफेक्ट्स पण वेगवेगळे चेंज करू शकता। हे जे बॅकग्राऊंडचे इफेक्ट्स आहेत हे पण तुम्ही तिथे चेंज करू शकता। तुम्हाला जो तुमच्या ब्रँडला सूट होतोय तो तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर इथे याचा तुम्ही कलर पण चेंज करू शकता, याची साईज तुम्ही चेंज करू शकता आणि तुम्हाला जर लोगो सेव्ह करायचा असेल आणि तुम्ही इथे सेव्ह करू शकता। 2 ऑप्शन येतात तुम्हाला सेव्हचे। बॅकग्राऊंड जेपेज तुम्ही सेव्ह करू शकता किंवा PNG सेव्ह करू शकता। त्यानंतर आणखीन एक मी तुम्हाला ॲप दाखवणार आहे। त्या ॲपमध्ये पण तुम्ही लोगो क्रिएट करू शकता। या ॲपचं नाव आहे कॅनवा, CANVA, कॅनवा। कॅनवामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता। त्यापैकी एक म्हणजे तुम्ही लोगो पण क्रिएट करू शकता। इंस्टाग्राम पोस्ट तुम्ही क्रिएट करू शकता, इंस्टाग्राम स्टोरीज, यूट्यूब थंबनेल, लोगोज, भरपूर काही कॅनवामध्ये तुम्ही यूज करू शकता। तुम्हाला जर कॅनवावर व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की सांगा, मी डिटेल व्हिडिओ बनवतो कॅनवावर की कशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन करू शकता आणि कुठले कुठले एलिमेंट्स तुम्ही यूज करू शकता। तर आता आपण लोगो इथे बघतोय आणि तुम्ही तुमच्या निशनुसार किंवा तुमचा जो ब्रँड आहे त्यानुसार तुम्हाला फक्त इथे टॅप करायचं आहे आणि तुम्ही लोगो क्रिएट करू शकता। फॉर एक्झाम्पल जर मला फिटनेसमधला जर लोगो पाहिजे असेल, इथे मी सर्च करू शकतो फिटनेस लोगो। सर्च करून तुम्हाला एवढे ऑप्शन्स येतात। हा मी एक सिलेक्ट करतोय, इथे टॅप करून तुम्ही असं मी एक नाव देतोय, याच्यामध्ये तुम्ही फेस ॲडजस्ट करू शकता। तर इथे फॉन्टचा ऑप्शन आहे, फॉन्ट तुम्ही वेगवेगळे फॉन्ट सिलेक्ट करू शकता। ऑलमोस्ट सगळे फ्री फॉन्ट आहेत, काही काही पेड फॉन्ट आहेत। पेड फॉन्ट वापरायची गरज नाही आहे कारण आपण फुकटमध्येच काम करतोय। तो फिटनेस मंत्रा, फिटनेस फॉर ऑल हा एक तुमचा लोगो क्रिएट झालेला आहे। त्याच्यामध्ये तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता, वेगवेगळे ॲनिमेशन्स आहेत। पण जर तुम्हाला स्टॅटिक लोगो पाहिजे असेल तर तुम्हाला ॲनिमेशनची गरज नाही आहे। त्याचबरोबर प्लेसिंग तुम्ही ॲडजस्ट करू शकता। इथे तुम्ही वेगवेगळे शेप्स घेऊ शकता। त्याचबरोबर टेक्स्ट तुम्हाला जर काही गॅलरीमधून पाहिजे असेल तर गॅलरीमधून तुम्ही इमेज किंवा PNG यूज करू शकता। सो कॅनवामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता। कॅनवा इज द बेस्ट ॲप ज्याच्यामध्ये तुम्ही लोगो क्रिएट करू शकता। एका क्लिकमध्ये तुम्हाला लोगो क्रिएट करता येतो। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा।